हाय व्यूवर्स, आज आपण बनवणार आहोत हैदराबादी चिकन बिर्याणी। त्यासाठी इथे मी 2 किलो चिकन घेतलेलं आहे आणि हे 2 किलो चिकन मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे 2 ते 3 पाण्याने। आणि आता आपण ह्याचे मॅरिनेशन करणार आहोत। तर मॅरिनेशनसाठी आपण सगळ्यात आधी ही आलं आणि लसणाची पेस्ट आहे। ह्याच्यामध्ये मी 3 कांड्या लसूण घेतलेला आहे, 3 गड्डे आणि 2 इंच आलं, तर त्याची मी पेस्ट केलेली आहे। तर आपण ह्याच्यात 3 चमचे आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे। त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ऍड करायचं आहे 2 तेजपान, 5 हिरव्या वेलच्या, 2 दालचिनीचे तुकडे, 1 चमचा शहाजिरं आणि 1 चमचा साधं जिरं। त्यानंतर आपण ह्याच्यात ऍड करणार आहे पुदिना। पुदिन्याने याचा छान सुगंध येतो। थोडासा आपण भातासाठी ठेवणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर। त्यानंतर मी तुम्हाला सांगते मसाले काय घेतलेले आहेत। 2 किलो चिकन आहे, तर मी त्यासाठी घेतलेले आहेत 6 चमचे मिरची पावडर। ही काश्मीरी मिरची पावडर आहे, कलरसाठी ही मी 1 चमचा घेतली आहे छोटा। हा आहे 3 चमचे गरम मसाला। ह्याच्याऐवजी गरम मसाल्याच्या ऐवजी तुम्ही कुठल्याही ब्रँडचा बिर्याणी मसाला पण वापरू शकता। आणि इथे घेतली आहे 5 चमचे धना पावडर आणि 1.5 चमचा हळदीची पावडर। तर गरम मसाल्याच्या ऐवजी बिर्याणी मसाला वापरला तरीही चालेल, पण ही मी हैदराबादी चिकनमध्ये शक्यतो बिर्याणीमध्ये गरम मसाला वापरतात, तेव्हा गरम मसाला ॲड करते। आता आपण हे सगळे मसाले ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे। त्यानंतर आपण ह्याच्यात ॲड करायचं आहे चवीनुसार मीठ। आपण मॅरिनेशन करणार आहे, तर मीठ चिकनला जितकं लागते तितकं टाकायचं आहे। आता या स्टेजला आहे ना, तुम्ही ह्याच्यात तळलेला कांदा टाकू शकता, पण मला तळलेल्या कांद्याची तितकी टेस्ट आवडत नाही, त्यामुळे मी कांदा छान असा ब्राऊन करून भाजून मग त्याची पेस्ट हे जेव्हा आपण चिकन शिजवू तेव्हा टाकणार आहे। तर आता मी ह्याच्यात ॲड नाही करत आहे। जर तुम्ही ॲड करणार असेल तर तुम्ही 6 मोठे कांदे उभे चिरून डीप फ्राय करून ते ह्याच्यात ॲड करायचे आणि थोडे सजावटीसाठी ठेवायचे लेअरच्या मध्ये टाकण्यासाठी। आणि कांदा फ्राय केलेलं तेल टाकायचं आहे। तर हे आहे 5 चमचे तेल, जे मी आता ह्याच्यामध्ये ॲड करते। आपण शिजवताना ह्याला तेल ॲड नाही करणार आहे, डायरेक्ट शिजायला टाकणार आहे। तर हे 5 चमचे तेल आहे। इथे आहे पावशर दही, मी इथं पावशर दही घेतलेलं आहे, ते देखील आपण ॲड करायचं आहे। आता हे सगळं ॲड केल्यानंतर आपण हाताने मिक्स करून हे चिकन छान असं मॅरिनेट करत ठेवणार आहे। हे पहा व्यूअर्स, आता मी चिकन छान मिक्स करून ठेवलेलं आहे। आता आपण हे चिकन कमीत कमी अर्धा तास तरी मॅरिनेट करणार आहे। जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 3 ते 4 तास पण हे मॅरिनेट करू शकता, चांगली चव येते। आता मी हे झाकून ठेवून देते। आता आपण तांदळाची तयारी करणार आहोत। हे पहा व्यूअर्स, इथे मी आहे ना 2 किलो जे आहेत तांदूळ घेतलेले आहेत, जे मी स्वच्छ धुतलेले आहेत आणि ते आता भिजत ठेवलेले आहेत। हे कमीत कमी तुम्हाला आहे ना अर्धा तास तरी भिजून द्यायचे, त्याच्यापेक्षा कमी भिजवायचे नाही आहेत। अर्धा तास 1 तास झाला तरीही चालेल, पण त्याच्यापेक्षा जास्त भिजवायचे नाही आहेत, नाही तर हे खूप शिजताना तुटतील। त्यामुळे अर्धा किंवा मॅक्झिमम 1 तास तुम्ही हे भिजत ठेवायचे आहेत। हे पहा, हे लांब बासमती तांदूळ आहे, तुम्ही कुठल्याही ब्रँडचे वापरत असाल त्या ब्रँडचे वापरा। आता आपण हे झाकून असंच ठेवून देणार आहे कमीत कमी अर्ध्या तासासाठी। हे पहा व्यूअर्स, इथे मी मिक्सरच्या भांड्यात ना 8 मोठे कांदे उभे चिरून कढईमध्ये थोडंसं तेल टाकून भाजून घेतलेले आहेत। मला तळलेल्या कांद्याची चव आवडत नाही म्हणून मी टाकत नाही आहे बिर्याणीमध्ये, त्यामुळे असा भाजून घेतलेला आहे। आणि हा मी वाटून मग आता चिकन शिजताना आपण ॲड करणार आहे आपल्या ग्रेव्हीसाठी, हैदराबादी चिकन बिर्याणीसाठी। आता मी हा मिक्सरला वाटून घेते आहे। तुम्हाला जर असं आवडत नसेल तर तुम्ही फ्रायवाला पण वापरू शकता।
हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी कुकर ठेवलेला आहे. आता आपण आपलं चिकन जे आपण मॅरिनेट केलं होतं ना ते शिजायला टाकणार आहे. आणि आपण कुकरमध्ये शिजवणार आहे कारण मग ते झटपट शिजेल. जर तुमच्याकडं कुकर नसेल तर तुम्ही पातेल्यातही शिजवू शकता. तर आता हे मी मॅरिनेट केलेलं चिकन आहे ना डायरेक्ट टाकणार आहे कारण आपण मॅरिनेट करताना याच्यामध्ये तेल ॲड केलं होतं. मसाला जो आहे तो संपूर्ण याच्यामध्ये ऍड करायचा आहे आपल्याला. आता आपण आहे ना ह्याच्यामध्ये जी कांद्याची आपण पेस्ट केली होती ना ती ऍड करायची आहे, ज्याच्यामुळे की आपली ग्रेव्हीची क्वांटिटी पण वाढेल आणि लेयर्स मध्ये टाकताना कमी देखील पडणार नाही. मीठ आपण मॅरिनेट करताना टाकलं होतं, तर जो कांदा टाकलाय त्याच्यासाठी आपण मीठ टाकणार आहे. त्याच्या चवीपुरतं आपण मीठ टाकायचं आहे इथे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी मी पातेलं विसळून आणि मिक्सरचं भांडं विसळून ह्याच्यात ऍड करते. एकच ग्लास टाकायचा आहे आपल्याला, एका ग्लास पेक्षा जास्त पाणी टाकायचं नाही. आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि चिकनला व्यवस्थित शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. हे पहिलं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला, मीठ मसाले. आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये झाकण लावणार आहे आणि ह्याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता झाकण लावून चिकनच्या. तर इथे मी कुकरला झाकण लावून घेते आणि हाय फ्लेम वरती आपण ह्याच्या 3 शिट्ट्या करायच्या आहेत. हाय फ्लेम वरती 3 शिट्ट्या. हे पहा, आता आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्या मी करून घेतलेल्या. हाय फ्लेमवर चिकन शिजलेलं आहे. तर त्याची वाफ जाईपर्यंत कुकरची इथे मी पाणी गरम करायला ठेवले. आपल्याला तांदूळ शिजत टाकायचे आहेत बिर्याणीसाठी. तर इथे मी पाणी घेतलेलं आहे. तर त्या पाण्यामध्ये आपण मधून चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. थोडंसं शहाजिरं 1 चमचा, एका लिंबाचा रस. लिंबाच्या रसामुळे पांढरा शुभ्र होतो तांदूळ आणि मोका फडफडीत देखील होतो. हे पहा, व्यवस्थित असं लिंबू पिळून घ्या. पहा, आता आपण टाकणार आहे 2 तेजपान, 4 वेलच्या आणि थोडासा पुदिना आणि कोथिंबीर. ह्याच्यामुळे ना तांदळाला छान सुगंध येतो आणि स्वाद देखील. तुम्ही हा गरम मसाला नंतर काढूनही टाकू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. जितके तांदूळ आहे ना त्याच्या दुप्पट मीठ टाकायचं आहे, म्हणजे पाणी निघून गेल्यावरती भात आहे ना तो आळणी लागत नाही. इथे मी आता मीठ टाकलेलं आहे. आता हा आपला ना छान असा भात आहे ना उकळून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, आता या पाण्याला आपल्याला चांगली उकळी येऊ द्यायची. मग ह्याच्यात तांदूळ टाकायचे. आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये तांदूळ ऍड करायचे आहे. हे पहा, आता आपण तांदूळ टाकूया. मी सगळे तांदूळ ऍड करते ह्याच्यामध्ये. हे पहा, आपल्या तांदळाला छान अशी उकळी आलेली आहे. तुम्ही बघू शकता. आपल्याला हा 80% तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. फक्त थोडीशी कसर ठेवायची ह्याच्यामध्ये. आता आपण हा झाकण ठेवून त्याला शिजवून घेऊया. थोडीशी 1 दाणा कच्चर असेल तेवढी. हे पहा, आता आपला तांदूळ जो आहे ना
तो 80% शिजलेला आहे. हे पहा, आता आपला जो तांदूळ आहे ना तो 80% शिजलेला आहे. हे पहा, फक्त थोडीशी कसर आहे बस. मध्ये एकदम कळत न कळत अशी 80% शिजवायचा आहे हा भात. आता हा मी ह्याच्यातलं पाणी काढून घेणार, मग आपण ह्याची लेअरिंग करायची आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपण लेअरिंग करतो. ज्या पातेल्यात मी भात शिजवला त्याच्यात मी थोडासा भात टाकलेला आहे ऑलरेडी. आणि ना आपण ह्याच्यामध्ये अजून एक थोडी अशी जाड लेअर करून घ्यायची आहे भाताची. हे पहा अशी. हे पहा छान असं लेअर मी लावलेली आहे भाताची. आता आपण ह्याच्यावरती चिकन टाकायचं. त्याच्या आधी मी तुम्हाला दाखवते. अर्ध्या भातामध्ये ना मी वेगवेगळे कलर टाकून घेतले, ते रेड, ग्रीन आणि येल्लो. तुम्हाला जो कलर आवडेल तो तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका, म्हणजे बिर्याणीला कलर छान दिसतो. आता आपण थोडी थोडी ह्याच्यावरती चिकनची भाजी टाकत जाणार आहे. जे आपण शिजवून घेतलंय ना ते थोडे पीसेस आणि थोडेसे. जास्त भाजी ना अशी ड्राय करू नका, नाहीतर तुमचा तांदूळ जो आहे ना तो बिर्याणीचा पूर्ण शिजल्यावरती कोरडा होईल. सगळीकडे टाकून घ्यायची आहे ही लेअर चिकनची. आता आपण परत ह्याच्यावरती राईसची लेअर देणार आहे. हे पहा, चिकन पूर्ण कव्हर व्हायला पाहिजे. हे पहा अशा प्रकारे. आता परत आपण चिकनची परत एक लेअर टाकलेली आहे. आता आपण भाताची परत लेअर ह्याच्यावरती टाकून घ्यायची आहे. हे पहा, सगळीकडे पांगून घ्यायची आहे. आता कलरचा भात थोडा थोडा टाकून घ्यायचा आहे. आता याच्यावरती भरपूर असा भात टाकून घ्या, म्हणजे काय होईल, चिकन आपण लास्ट लेअर आता टाकणार चिकनची, त्यानंतर फक्त भात वरती टाकणार आहे. आणि ते पण एकदम हलकी लेअर टाकणार आहे भाताची. त्यामुळं फायनल आपण जास्त भात टाकून घ्यायचा आहे. असं खाली आपण प्रेस करून घ्यायचा आहे थोडासा तांदूळ. काळजी करू नका, व्यवस्थित लेयर्स लागतील. आता आपण शेवटची चिकनची लेअर टाकणार आहे परत एकदा. हे पहा अशी थोडी थोडी. हे बघा. त्यानंतर आपण लास्ट ह्याच्यावर परत एक राईसची लेअर टाकणार आहे. त्यामुळं ह्याच्यात जितकं मावल ते सगळी भाजी ह्याच्यात टाकून द्यायची आहे तुम्हाला. हे पहा, पूर्ण जितकी पण राहिली आहे ना तितकी आपण भाजी आता ह्याच्यात मी पूर्ण टाकून देते. हे पहा, हे पहा. हे पहा, पूर्ण आता मी भाजी जी आहे ना ती संपवलेली आहे. काळजी करू नका, जी आपण कसर ठेवली ना थोडी भातात, ते सगळं चिकनचं पाणी ऍब्झॉर्ब करेल आणि तुमचा तांदूळही कोरडा होणार नाही. तर आता आपण फायनल जी आहे ना ती लेअरिंग करायची आहे. हे पहा, ही आता आपली फायनल लेअरिंग झालेली आहे. हे पहा अशी. आता त्याच्यावर झाकण ठेवून आपण छान वाफवून घ्यायची आहे. ही झाकण ठेवून खाली तवा ठेवायचा आहे, मग ह्या पातेल्यावर झाकण ठेवायचं आहे आणि पूर्ण जो हा भात आहे ना आपण शिजवून घेणार आहे. कमीत कमी 15 मिनिटं, 15 ते 20 मिनिटं. अजिबात झाकण खोलायचं नाही. जर तुमच्याकडे एखादी जड वस्तू असेल तर ती तुम्ही ह्याच्यावरती ठेवू शकता, जसं की वरवंटा वगैरे. इथे मी तवा गरम व्हायला ठेवला, जो आपल्या पातेल्या खाली व्यवस्थित बसेल. हाय हीटवर झाकण ठेवल्यानंतर आता ही आपली लेअरिंग झालेली आहे. तुम्हाला कोथिंबीर, पुदिना काहीही टाकायचं असेल, तळलेला कांदा, तर तुम्ही ह्या स्टेजला ह्याच्यावरती टाकू शकता. काही प्रॉब्लेम येणार नाही.
आता हे झाकण ठेवून हे पातेलं ह्या तव्यावर ठेवायचं हाय फ्लेमवरती. 5 मिनटं हा भात ठेवायचा आहे. त्यानंतर लो करून 15 ते 20 मिनटं हा आपण शिजवून घ्यायचा, म्हणजे बिर्याणी आपली एकदम रेडी होईल. मी पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. आता आपण ह्याला झाकण ठेवायचं आहे. त्याच्या आधी एक जरुरी गोष्ट, तुम्ही ह्याच्यात जर तुमच्याकडे तूप असेल तर तुम्ही ह्याच्यात 8 ते 9 चमचे तूप टाका, म्हणजे मॉइश्चर येतं आणि आपली कोरडी कोरडी होत नाही बिर्याणी. किंवा जर कांदा तळलेलं तेल असेल तर ते तुम्ही ॲड करू शकता. इथं मी गरम करून ठेवलेलं गार केलेलं तेल आहे ते मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. दोन 3 पळ्या आपण टाकायच्या आहेत. ह्याच्यामुळे काय होतं ना, आपली बिर्याणी कोरडी होत नाही. आता आपण ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवणार आहे 5 मिनटं हाय फ्लेमवर. नंतर बारीक लो करून 20 ते 15 मिनटं आपण हा भात शिजवून घेणार आहे. झाकण घट्ट ठेवायचं आहे आणि वजन ठेवायचं आहे याच्यावर. हे पहा, मी दळणाचा डबा ठेवलेला आहे पातेल्यावर वाफ न जाऊ याच्यासाठी. तुम्ही एखादं पाण्याने भरलेलं पातेलं किंवा पाण्याने भरलेला डबा पण ठेवू शकता. हे पहा बस, आता 20 मिनटं झालेली आहे. हे पहा, एकदम मस्त असं वाफा निघतात. ते आपली दम बिर्याणी शिजून तयार आहे. आता ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मी तुम्हाला ही सर्व करून दाखवते. वाफा तुम्हाला दिसत असतील. हे पहा, आता आपला भात मी तुम्हाला दाखवते. किती छान असा मस्त असा, हे पहा, गरमागरम असा वाफाळत असा मस्त भात रेडी आहे. हा मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे बघा व्ह्यूअर्स, आपली हैदराबादी चिकन दम बिर्याणी मस्त गरमागरम वाफा निघतात. तिथे मी टोमॅटोनी कांद्याने गार्निश केलं. कसं दिसतंय ना, टेस्टी यम्मी आपली बिर्याणी. आणि भातही बघा अगदी मोकळा मऊ सुटसुटीत बघू शकता तुम्ही झालेला आहे. आणि आपलं चिकन देखील एकदम छान मऊ शिजलेलं आहे. त्यामुळं जर तुम्हाला माझी ही चिकन हैदराबादी बिर्याणीची रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ही बिर्याणी तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा.